कढी पोहे। तर आता आपण कढी पोह्यांसाठी लागणारं साहित्य बघूया। त्याच्यासाठी लागणार आहेत भिजवलेले लाल पोहे, जिरं, चवीनुसार चिंच, मिरी, गूळ, मीठ, खोबरं खोवलेलं आणि मिरच्या, पाणी वाटण्यासाठी। तर आता आपण काय करूया, तर हे जिरं आहे, एक साधारण 1 चमचाभर जिरं घेऊया आपण। हे त्यात आपण 5-6 मिरी घालूया। तिखट हवे असेल तर आपण मिरीचं प्रमाण वाढवू शकतो, कारण मिरी आणि मिरची ह्याच्यावरच त्या तिखटपणा उतरतो त्या पोह्यात। आता हे आपण 1 चमचाभर तेल घालून हे भाजून घ्यायचं आहे, जिरं आणि मिरी। हे भाजून झाल्यानंतर त्यात आपण मिरच्या घालायच्या आहेत। ह्या आपण मिरच्या पण वेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत। हे भाजून झाल्यानंतर त्यात आपण खोबरं घालायचं आहे। एक अर्धा वाटी किंवा 1 मोठी वाटी आपण खोबऱ्याचा चव घेऊ शकतो। त्यात चवीपुरतं गूळ, अशी थोडी चवीपुरती चिंच, जास्त घालायची नाहीये चिंच, चवीपुरतं मीठ। बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे, जशी चटणी वाटतो आपण त्याचसारखी ही चटणी वाटून घ्यायची आहे पाणी घालून। ते वाटून झाल्यानंतर ही अशी पेस्ट तयार होईल। हे वाटणाची पेस्ट आहे। तर आपण पोहे आता भिजवून घेऊया या चटणीत। त्यासाठी आपण एक बाउल घेऊया, पोहे घालूया। हे जरा पातळ करून घ्यायचं आहे आपण। हे अशी पातळसर पेस्ट करायची आहे त्याची। अशी पातळ अशी पेस्ट तयार केलेली आहे, ते आता आपण पोह्यामध्ये ॲड करू आणि चांगले मिक्स करूया पोहे आपण। तसंच खोबऱ्याचा इथे रस काढून घेतलेला आहे, कारण हे पोहे तसे चवीला जरा तिखटच करतात। त्यामुळे जर लहान मुलं असतील किंवा शक्यतो तिखट कमी खाणारे लोक असतील, त्यांनी यावरती हा रस घालून सुद्धा ते तिखटपणा त्याचा कमी होऊ शकतो। त्यामुळे हा रस शक्यतो कायम त्या पोह्यांसोबत ठेवावा, त्यामुळे तिखटपणा आपण त्याचा बॅलन्स करू शकतो। तर आपले कढी पोहे तयार आहेत।